मागील तासाला आपण कृत्रिम उपग्रह म्हणजे काय आणि कृत्रिम उपग्रहांचे प्रकार याविषयी माहिती घेतली होती. आज आपण कृत्रिम उपग्रहाच्या भ्रमणकक्षा याविषयी माहिती घेतोय. भ्रमणकक्षा म्हणजे ज्या कक्षेमध्ये कृत्रिम उपग्रह फिरतात त्यांना आपण त्याची भ्रमणकक्षा असं म्हणतो. तर सर्व उपग्रह एकसारख्या कक्षांमध्ये पृथ्वीभोवती भ्रमण करीत नाहीत. प्रत्येकाची कक्षा ही वेगवेगळी असते. मग कृत्रिम उपग्रहाच्या भ्रमणकक्षेची भूपृष्ठापासून उंची किती असावी, किंवा ती वर्तुळाकार असावी किंवा लंबवर्तुळाकार असावी, विषुववृत्ताला समांतर असावी की विषुववृत्ताशी कोन करणारी असावी, या सर्व गोष्टी उपग्रहाच्या कार्यानुसार ठरतात. आपण उपग्रहाच्या कार्यानुसार उपग्रहांचे प्रकार पाहिले होते, तर त्यानुसार या सर्व गोष्टींची माहिती अवलंबून असते. भूपृष्ठापासून विशिष्ट उंचीवर फिरते ठेवण्यासाठी उपग्रहाला उपग्रह प्रक्षेपकामार्फत त्या उंचीपर्यंत नेण्यात येते. म्हणजे पृथ्वीच्या पृष्ठभागापासून त्या उपग्रह प्रक्षेपकामार्फत त्या उपग्रहाला त्या विशिष्ट उंचीपर्यंत नेऊन ठेवलं जातं आणि त्यानंतर त्या उपग्रहाला त्याच्या निर्धारित कक्षेत प्रस्थापित करण्यासाठी कक्षेच्या स्पर्शरेषेच्या दिशेने विशिष्ट वेग VC हा या ठिकाणी दाखवलेला आहे. तर तो विशिष्ट वेग दिला जातो आणि हा वेग मिळताच उपग्रह पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालू लागतो. आता हा जो वेग आहे त्याचं सूत्र खालीलप्रमाणे आपल्याला सांगता येईल. जर m वस्तुमानाचा उपग्रह पृथ्वीच्या केंद्रापासून r उंचीवरती असेल व पृष्ठभागापासून h उंचीवर VC या चालीने परिभ्रमण करत असेल तर त्यावर कार्य करणारे अभिकेंद्री बल हे mvc²r एवढे असेल. m म्हणजे उपग्रहाचं वस्तुमान, VC म्हणजे उपग्रहाचा असणारी चाल आणि r म्हणजे पृथ्वीपासून पृथ्वीच्या केंद्रापासून असणारी त्याची उंची. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी mvc²r या सूत्राने त्या उपग्रहाचा वेग आपल्या ठिकाणी काढता येतात. आकृती क्रमांक 10.3 मध्ये आपल्याला दिसते की पृथ्वीच्या केंद्रापासून r हे अंतर दाखवलेलं आहे. h ही पृथ्वीच्या पृष्ठभागापासून उपग्रहाची असणारी उंची आहे आणि भ्रमणकक्षा या ठिकाणी दाखवलेली आहे आणि उपग्रहाने VC हा वेग प्राप्त केलेला आहे. तो वेग काढण्याचे सूत्र आपण या ठिकाणी पाहिले. आता पुढील पानावरती आपल्याला वेगवेगळ्या कक्षेनुसार असणारी त्याची उंची पाहायची आहे. तर अभिकेंद्री बल हे पृथ्वीचे गुरुत्व प्रदान करते, म्हणून अभिकेंद्री बल बरोबर पृथ्वी व उपग्रहातील गुरुत्वीय बल होय. तर हेच आपण दिलेल्या सूत्रानुसार mv²r+h बरोबर gmm/r+h² म्हणजे हेच शेवट सूत्र आपल्याला VC म्हणजेच उपग्रहाने प्राप्त केलेला वेग बरोबर वर्गमूळ चिन्हामध्ये gm/r+h. g म्हणजे गुरुत्व स्थिरांक आहे, तो आपण तिथं 6.67 × 10⁻11 न्यूटन मीटर वर्ग पर किलोग्रॅम वर्ग हा दाखवलेला आहे. m म्हणजे पृथ्वीचे वस्तुमान आहे 6 × 10⁻24 किलोग्रॅम. r म्हणजे पृथ्वीची त्रिज्या आहे 6.4 × 10⁻6 मीटर बरोबर 6400 किलोमीटर. आणि h म्हणजे उपग्रहाची भूपृष्ठापासूनची उंची असेल आणि r+h म्हणजेच उपग्रहाच्या भ्रमणकक्षेची त्रिज्या. तर अशा प्रकारे आपण या सूत्राने देखील या ठिकाणी उपग्रहाचा वेग काढू शकतो. वरील सूत्र आपल्याला दिसते की विशिष्ट वेग हा उपग्रहाच्या वस्तुमानावरती अवलंबून नसतो, तर तो पृथ्वीचं वस्तुमान आहे, पृथ्वीचं गुरुत्व स्थिरांक आहे, तर पृथ्वीची असणारी त्रिज्या आहे आणि उपग्रहाची भूपृष्ठापासूनची उंची या गोष्टीवरती अवलंबून असतो. उपग्रह कक्षेची भूपृष्ठापासून उंची वाढत जाते तसा त्या उपग्रहांचा स्पर्शरेषेत असलेला वेग कमी होत जातो. म्हणजे जशी उंची वाढेल तसा वेग कमी होतो आणि भूपृष्ठापासून कृत्रिम उपग्रहाची भ्रमणकक्षांची उंची किती आहे त्यानुसार सर्वसाधारण कक्षांचे वर्गीकरण केले जाते. तर या ठिकाणी 3 प्रकारचं वर्गीकरण केलेलं आहे. पहिली कक्षा आहे उच्च कक्षा, दुसरी कक्षा आहे मध्यम कक्षा आणि तिसरी कक्षा आहे निम्न कक्षा. तर उच्च कक्षा म्हणजे काय बघा, भूपृष्ठापासून त्याची उंची ही 35,780 किलोमीटरपेक्षा जास्त असेल. मध्यम कक्षेमध्ये उंची ही 2000 किलोमीटर ते 35,780 किलोमीटरच्या दरम्यान असेल आणि निम्न कक्षामध्ये भूपृष्ठापासूनची उंची ही 180 किलोमीटर ते 2000 किलोमीटर या दरम्यान असेल. आता उच्च कक्षा ज्या आहेत हाय अर्थ ऑर्बिट्स म्हणतो आपण. आता ज्या उपग्रह भ्रमण कक्षांची भूपृष्ठापासूनची उंची 35,780 किलोमीटर किंवा त्यापेक्षा जास्त असते त्या कक्षांना आपण उच्च कक्षा असं म्हणतो. आता पुढील उदाहरणामध्ये आपण बघतो की भूपृष्ठापासून 35,780 किलोमीटर एवढ्या उंचीवर असलेल्या उपग्रहाला पृथ्वीभोवती प्रदक्षिणा पूर्ण करण्यास जवळपास 24 तास लागतात. आता आपल्याला माहिती आहे की पृथ्वीला सुद्धा स्वतःभोवती एक फेरी पूर्ण करण्यास 24 तास लागतात आणि या उपग्रहाची कक्षा जर विषुववृत्ताला समांतर असेल तर पृथ्वीला स्वतःभोवती परिवलन करण्यास लागणारा कालावधी व उपग्रहाला पृथ्वीभोवती परिवलन करण्यास लागणारा कालावधी एकच असल्याने पृथ्वीच्या सापेक्ष हा उपग्रह अवकाशात जणू काही स्थिर आहे असा भास होतो.
म्हणजेच एकाच गतीने समांतर चालत असलेल्या वाहनातील प्रवाशांना शेजारील वाहन स्थिर असल्याचा भास होतो, तसेच या ठिकाणी घडते. म्हणूनच या उपग्रहांना आपण भूस्थिर उपग्रह असे म्हणतो. असे उपग्रह भूस्थिर असल्याने पृथ्वीच्या एकाच भागाचे सतत निरीक्षण करू शकतात आणि म्हणूनच आपण हवामानशास्त्र, दूरध्वनी, दूरचित्रवाणी, आकाशवाणी यांच्या संदेशवहनामध्ये या भूस्थिर उपग्रहांचा म्हणजेच उच्च कक्षा असणाऱ्या उपग्रहांचा या ठिकाणी वापर करतो. तर दुसरा प्रकार आहे मध्यम कक्षा. मध्यम कक्षामध्ये भूपृष्ठापासूनची उंची ही 2000 किलोमीटर ते 35,780 किलोमीटरच्या दरम्यान असते. ज्या उपग्रह भ्रमण कक्षांची उंची भूपृष्ठापासून 2000 किलोमीटर ते 35,780 किलोमीटर या दरम्यान असते, अशा कक्षांना आपण मध्यम कक्षा असं म्हणतो. तर भूस्थिर उपग्रह हे विषुववृत्ताच्या अगदी वर परिभ्रमण करतात. त्यामुळे उत्तर आणि दक्षिण ध्रुव प्रदेशांचा अभ्यास करण्यासाठी ते फारसे उपयुक्त ठरत नाही. म्हणजे कार्यानुसार या ठिकाणी या उंचीनुसार आपण त्याचे वेगवेगळे उपयोग बघतोय. भूस्थिर उपग्रह विषुववृत्ताच्या अगदी वर आहेत, त्यामुळे उत्तर आणि दक्षिण ध्रुवाचा अभ्यास करण्यासाठी आपल्याला या उपग्रहांचा उपयोग होऊ शकत नाही. आणि त्यामुळे काय केलं जाते, ध्रुवीय प्रदेशांवरून जाणाऱ्या लंबवर्तुळाकार मध्यम कक्षा वापरण्यात येतात. आता या कक्षांना आपण ध्रुवीय कक्षा असं म्हणतो. म्हणजे उच्च कक्षा यातील उपग्रहांना आपण भूस्थिर उपग्रह म्हणतो. मध्यम कक्षा असणाऱ्या या उपग्रहांच्या कक्षांना आपण ध्रुवीय कक्षा म्हणतो, कारण यांचा वापर आपण ध्रुवीय प्रदेशांचा अभ्यास करण्यासाठी करतोय. लंबवर्तुळाकार मध्यम कक्षा असतात आणि या कक्षामध्ये उपग्रह जवळपास 2 ते 24 तासात एक प्रदक्षिणा पूर्ण करतो. आता काही उपग्रह भूपृष्ठापासून जवळपास 20,200 किलोमीटर उंचीवर वर्तुळाकारातून भ्रमण करतात. यामध्ये दिशादर्शक उपग्रह या कक्षामध्ये भ्रमण करताना आपल्याला दिसतात. तिसरा कक्षा आहे निम्न कक्षा. म्हणजे भूपृष्ठाची उंची त्याची 180 किलोमीटर ते 2000 किलोमीटर या दरम्यान असते. ज्या उपग्रह भ्रमण कक्षांची भूपृष्ठापासूनची उंची 180 किलोमीटर ते 2000 किलोमीटर असते, अशा कक्षांना निम्न कक्षा असं म्हणतात. आता शास्त्रीय प्रयोगांसाठी अथवा हवामान अभ्यासासाठी वापरले जाणारे उपग्रह हे निम्न कक्षांमध्ये भ्रमण करतात आणि त्यांच्या कक्षांच्या उंचीनुसार जवळपास 90 मिनिटांमध्ये त्यांचे एक परिभ्रमण पूर्ण होते. तर आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानक असेल किंवा हबल दुर्बीण आहे, हे सुद्धा याच प्रकारच्या निम्न कक्षामध्ये परिभ्रमण करणारे आपल्याला उपग्रह म्हणता येतील. अशा प्रकारे उपग्रहांच्या कक्षा, विविध कक्षा आपल्या ठिकाणी आकृती क्रमांक 10.4 मध्ये दाखवलेल्या आहेत. आपण बघतोय पृथ्वी आणि पृथ्वीच्या भोवती असणाऱ्या कक्षा. आता पृथ्वीपासून जवळ असणारी निम्न कक्षा उंची असेल भूपृष्ठापासूनची उंची 180 ते 2000 किलोमीटर. त्याच्यापेक्षा मध्यम कक्षा ही ध्रुवीय प्रदेशाकडे लंबवर्तुळाकार असणारी आहे, याला आपण ध्रुवीय कक्षा असं देखील म्हणतो. उंची आहे भूपृष्ठापासून 2000 किलोमीटर ते 35,780 किलोमीटर या दरम्यान. आणि तिसरी कक्षा आहे उच्च कक्षा. भूपृष्ठापासून सुमारे 35,780 पेक्षा जास्त उंची असणारी ही कक्षा असेल आणि याच्यामध्ये ही विषुववृत्ताला लंब किंवा समांतर असणारी कक्षा आहे आणि यामधील उपग्रहांना आपण भूस्थिर उपग्रह असं म्हणतो. तर वेगवेगळ्या उपग्रहांच्या कार्यानुसार त्यांना वेगवेगळ्या कक्षांमध्ये आपल्याला स्थान दिलेलं दिसून येते. आता या ठिकाणी आपल्याला एक माहिती दिलेली आहे की पुण्यामधील COEP कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे हे जे कॉलेज आहे, या कॉलेजमधील किंवा संस्थेमधील विद्यार्थ्यांनी एक लहान उपग्रह तयार करून इस्रोच्या मार्फत तो 2016 साली अवकाशात पाठवलेला आहे आणि या उपग्रहाचं नाव हे स्वयं असून त्याचे वजन सुमारे 1 किलोग्रॅम एवढे आहे. तो पृथ्वीपासून 515 किलोमीटर उंचीवर परिभ्रमण करीत आहे. म्हणजे तो आपल्याला निम्न कक्षेमधील उपग्रह म्हणता येईल. पृथ्वीपासून तो जवळपास 515 किलोमीटर एवढ्या उंचीवरती परिभ्रमण करतोय आणि याचं मुख्य कार्य आहे पृथ्वीवरील एका स्थानावरून दुसऱ्या स्थानापर्यंत एका विशिष्ट पद्धतीने संदेश पाठवणे होय. तर स्वयं हा उपग्रह पुण्यातील या इंजिनिअरिंग कॉलेजच्या मुलांनी तयार केलेला आहे आणि तो या ठिकाणी संदेश दळणवळणाचं काम आपल्याला करताना दिसतो. तर अशा प्रकारे उपग्रहांच्या कार्यानुसार त्यांची विशिष्ट उंची ठरलेली आहे आणि त्या भ्रमण कक्षामध्ये ते उपग्रह प्रक्षेपामार्फत नेऊन ठेवले जातात आणि त्यांना विशिष्ट असा वेग प्राप्त करून दिला जातो. त्यामुळे ते त्या कक्षेमध्ये पृथ्वीभोवती परिभ्रमण करताना आपल्याला दिसतात. आपण वेग काढण्याचे सूत्र बघितलेलं आहे उपग्रहाचा. त्या सूत्राचा वापर करून या ठिकाणी आपल्याला उदाहरणं सोडवून दिलेली आहेत. तर या ठिकाणी आज आपण पृथ्वीची भ्रमण कक्षा म्हणजे काय आणि पृथ्वी उपग्रहाच्या भ्रमण कक्षा आणि त्यामध्ये तो उपग्रह कशा प्रकारे सोडला जातो त्याबरोबर त्याची चाल काढण्याचे ते सूत्र आहे आणि भ्रमण कक्षेच्या उंचीनुसार त्या ठिकाणी केलेले त्याचे वर्गीकरण, यामध्ये उच्च कक्षा, मध्यम कक्षा आणि निम्न कक्षा असे आपण 3 वर्गीकरण पाहिलेले आहेत. त्याचबरोबर स्वयं या कृत्रिम उपग्रहाची माहिती या ठिकाणी आपण घेतलेली आहे. आज जे काही शिकवले ते सर्वांनी वाचायचे आणि पृथ्वीच्या भ्रमण कक्षा ज्या आहेत त्या कक्षांचं वर्गीकरण आपल्या वहीमध्ये लिहून काढून त्याचं पाठांतर करायचं आहे. या ठिकाणी आपण थांबतोय. धन्यवाद.